ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सी वर्ल्ड प्रकल्पाबाबत पालकमंत्री नितेश राणे काय म्हणाले पाहूयात. आपल्या जिल्ह्याने गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये ह्या गोष्टी फार आपल्याला सहन करायला लागलेल्या आहे. सी वर्ल्डसारखे प्रकल्प, आपल्या विमानतळासारखे प्रकल्प जेव्हा विरोध होता तेव्हा कोणीच पुढे येऊन भूमिका घेतली नाही का हा प्रकल्प राणे साहेबांनी आपल्या मुलांसाठी आणला नाही, पण हा प्रकल्प जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना रोजगार भेटला पाहिजे, तर पर्यटन वाढलं पाहिजे, ह्यासाठी आणलेल्या प्रकल्पाला विरोध होता कामा नये. ही भूमिका अगर आपण सगळ्या जणांनीच, काही लोकांनी घेतली पण सगळ्याच लोकांनी घेतली असती तर आज मी तुम्हाला विश्वास देतो किमान 10% लोक, मुलं मुली जे काही गोव्याला जातात आज त्या मालवणच्या सी वर्ल्ड प्रकल्पामध्ये काम करत असतील. ह्या पद्धतीचा अनुभव आपल्याला आला असता. म्हणजे आपण स्वतःचं त्या क्षणाला कदाचित कोणीतरी आमचा विरोध करून, आमचा द्वेष करून कोणतरी आमदार झाला असेल, कोण खासदार झाला असेल, पण जिल्ह्याला त्याचा फायदा झाला का? जिल्ह्याच्या तरुण तरुणीला फायदा झाला का? जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढलं का? ह्याचा कधीतरी विचार करू आपण काम करायला. आमदार, मंत्री, खासदार येतात आणि जातात, ते काय 5-5 वर्षाचा कार्यक्रम आहे तो. दर 5 वर्षांनी आम्हाला जनतेसमोर जायचंच असतं. पण एकदा जिल्ह्याला झालेलं नुकसान, जिल्ह्याच्या भविष्याला लागलेला ब्रेक, आपल्याला किमान 10 वर्ष आपण जिल्हा म्हणून मागे गेलो, ह्याचा कधीतरी विचार करा.